ह्या काय हातात काय ह्या हातात काय ह्या सोनू या हातात काय सांग या ह्या काय म्हणतात हा पापा काय पापा म्हणजे काय पॉप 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 म्हणतात मी आता पापा कसं काय म्हणतात ते काय हे काय म्हणतात हे काय म्हणतात अरे सांग ना रे त्रास मी देते तुका हे काय म्हणतात सांग नाही फुटायचे तू सांगलंस ना काय म्हणतात तर देतले फोडत मी या घेतोय मग मी या घेतोय माका ह्या होय अरे आपला आयुष आलेला आहे तू कधी आलास आत्ताच आलो कशाने आलास फोर्ड गाडीने आलो काका बरोबर सोनू स्माइल हस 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 आधी हस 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 ना हस ना ए हस ना हस ना रे आम्ही बसते. नमस्कार मी अक्षय नेरुळकर मालवणी विरान बाजार चॅनलमध्ये तुमचं स्वागत आता. आणि आम्ही जातो आता आमच्या मित्राकडे. आज 8वा दिवस हा चतुर्थीचो आणि आम्ही आता मित्राकडे जातो गणपती बघूक पहिलो. तर आत्ता जवळपास वाजलेत 11 साडे 11 वाजलेत. तर सकाळपासून स्टुडिओत होते त्याच्यामुळे मला लवकर येऊक मिळाला नाही कॅमेऱ्याच्या समोर. आणि आज फुगड्यात दुपारपासून त्याची तयारी करूची आपण. आता आम्ही मित्राकडे आमच्या मस्जिदत जातो गणपती बघू. बाबू गाडी चालवता बाकी शैलेश आणि मी. तर गणपती आता तुमका आम्ही तिकडे गेल्यावर दाखवतो मित्राचा घर. त्याची आई मित्र हा संधू मुंबईत असता काय आपल्या महिंद्रा पण आता चालू आहेत का नाही काम. सुट्टी घेऊन दिलं तर काय सोडून दिलं सध्या. म्हणजे सध्या आता हय काय मिळालं तर बघायचं नाही तर परत मुंबईत चतुर्थी सुट्टी ते का मोठी गावलेली आहे भरपूर. आता परत जायत मुंबईत. हे बाबा आणि हे आबा पाठी दिसतात. संधूचे बाबा आणि हे बाबा. हा संधूचा घर हा. इकडे आबा आणि बाबा दोघेही उभे आहेत आणि इकडे संधूची आई हा. ही संधूची आई आणि हे वहिनी आणि ह्याचं नाव काय बारक्याचं समीक्षा. तर तिघेले आपले सबस्क्रायबर आहेत. आपले व्हिडिओ वगैरे बघतात आणि सांगत असतात फोन करून. आपले काकी पण सांगता फोन करून. तर आज तुम्ही सगळ्यांनी फुगडे घ्यायचा आमच्या संध्याकाळी गाडी पकडा. येतलं ना तू पण येतलं ना. होय म्हण होय म्हण लाजता बोला जरा. तर यावा सगळ्यांनी संध्याकाळी फुगडे. चला आबा येते. आयुष आपला आलेला आहे आजच. आणि ऋत्वी पण आलेली आहे. ऋत्वी कधी झाली आहे? ऋत्वी खूप दिवस झाले. किती दिवस झाले येऊन ऋत्वीला? ऋत्वी मयंक निस्पृहा तरू ब्लॉग मध्ये येणार तू. इकडे फक्त बिर्याणी आहे ना फक्त व्हेज बिर्याणी. ओके ही किती किलोची केलेली आहे? यो ही आता किती जणांका पुरा शकता काय ही बिर्याणी? नेट सगळं आहे. सगळं नेट असल्यामुळे काही त्याच्यात वाया गेलेलं नाही. ओके 60 माणसं जेवायला. काका तुमचं नाव काय? माझं नाव सदानंद. सदानंद नांदलस्कर. मंदाला ओळखायचे? मंदार मंदा वाडकर.
हा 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 तिथे म्हणजे आमचे पाहुणेच. हा, तिथे. ओके तिचे ओके मिस्टर मी. ओके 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 म्हणजे अजित काकांचे भाऊजी. ओके तर ते आपले आचार्य आहेत आणि त्यांनी ही व्हेज बिर्याणी केलेली आहे. वासावरूनच समजतं की एकदम मस्त झालेली आहे एकदम. तर आपण आता थोड्या वेळाने त्याचं स्वाद बघतलो थोड्याच वेळात. तर आपल्या किचनमध्ये आज आचार्य लेडीज कोण नाहीत, काकी आहे फक्त. हां लायटर गॅस टू लायटर खाया काय. थोड्याच वेळात आरती होईल आणि जेवणाला सुरुवात होईल. तोपर्यंत आम्ही जरा फुगड्यांची अरेंजमेंट करतो. कुठे आपला राकेश काका आलेला आहे, BMCचा इंजिनियर आपला राकेश काका आलेला आहे. राकेश काका म्हणजे रुपेश काकाचा लहान भाऊ आज आलेला आहे आणि त्याच्यासोबत आयुष पण आलेला आहे. आमच्याकडे जरा महिला मंडळ कमी असल्यामुळे काकाच वाढतात जेवण. पहिला मंडळ भरपूर व्हेज पुलाव त्यांका आज आराम दिलेलो त्यांका आज सुट्टी दिलेली आहे. येस ओके नो प्रॉब्लेम. महिलांका आराम दिलो सुपर महिलांका. ऋषी पेटाव एक नंबर. शूटिंग मध्ये दाखवू व्यवस्थित रेट हा. पॉवरफुल झालो ना. मस्त बघ रे, टेस्ट कर टेस्ट कर. पाणी सोडलं हा खा तरी.